नमस्कार फ्रेंड्स, मी स्वागत करते तुमचं मराठी ब्लॉगिंग विथ सविता ह्या तुमच्या हक्काच्या चॅनलमध्ये। तर फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत रोजच्या जीवनात आपल्या ताटात काय काय पदार्थ असावेत आणि तसंच ते क्रमशः कसे वाढायचे। चला तर मग व्हिडिओला आता सुरुवात करूया। रोजचं जेवणाचं ताट असो किंवा पाहुणे आल्यावरचं ताट वाढायचं असो किंवा नैवेद्याचं ताट असो, ताटाच्या उजव्या साईडला प्रथम थोडंसं मीठ वाढून घ्यायचं आहे। मिठानंतर आपण ठेवणार आहोत लिंबाची छोटीशी एक फोड। लिंबू पिळल्याने डायजेशनला पण खूप मदत होते, तसंच आपल्या जेवणाची चवही देखील वाढते। त्यानंतर आपण लिंबाच्या बाजूलाच इथे चटणी वाढून घेणार आहोत। तसंच आता तोंडी लावण्यासाठी आपण इथे एखादं लोणचं जे घरात अवेलेबल असतं ते वाढून घ्यायचं आहे। लोणच्यानंतर इथे एखादी कोशिंबीर, जशी काकडीची असो किंवा टॅमॅटोची असो, ती एक चमचाभर इथे वाढून घ्यायची आहे। त्यानंतर उडदाचा पापड एखादा इथे ठेवून घ्यायचा आहे। हे पदार्थ तोंडी लावायचे असतात त्यामुळे हे थोड्या प्रमाणात वाढत असतो आपण। त्यानंतर मी इथे एक पोळी घेतलेली आहे, त्याचे चार असे समान भाग करून घ्यायचे आहेत आणि ते आता वाढायचे आहेत ताटामध्ये। पोळी असो वा भाकरी, याप्रमाणेच अशी वाढायची आहे। पोळी वाढल्यानंतर पोळीच्या अगदी समोरच आपण एखादी कोरडी भाजी वाढून घेणार आहोत। भाजीची क्वांटिटी पोळीच्या समान असावी। इथे आता घेतलेला आहे मी भात, भाताची मूठ करून घेतलेली आहे आणि ती मध्यभागी ताटाच्या मी इथे वाढून घेतलेली आहे। आमटी किंवा वरण एका वाटीमध्ये इथे वाढून घ्यायचं आहे आणि ताटामध्ये ठेवून घ्यायचं आहे। त्यानंतर आता शेवटी वाढून घ्यायचं आहे एखादा गोड पदार्थ। अशा प्रकारे रोजचं जेवण असो किंवा नैवेद्याचं जेवण असो किंवा पाहुणे आल्यावरचं जेवण असो, आपलं ताट आपल्या अशा पदार्थांनी भरून घ्यायचं आहे। ह्यामुळे आपल्या जेवणामधली रुची वाढते। मैत्रिणींनो, सगळ्यात आधी आपली नजर जेवण करत असते। तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा। आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। व्हिडिओ इथपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद। आपण पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये। तोपर्यंत नमस्कार।